निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणाचे धक्कादायक खुलासे दिवसेंदिवस वाढू लागले आहेत। निलिमाच्या मृत्यूचं गूढ अजूनही कायम आहे। निलिमा शेवटच्या त्या दाम्पत्याला भेटल्यानंतर एक मुलगी तिच्या हाताला धरून बसमध्ये चढत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय। निलिमा चव्हाण ही एका तरुणाला शेवटचं भेटली होती अशी ही माहिती समोर येऊ लागली आहे। काही दिवसांपूर्वी निलिमाने एका तिच्या मित्राला मी जीवनाला कंटाळले असा मेसेज केला असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलं। यामुळे निलिमा चव्हाणच्या घातपाताचा संशय अधिक बळावलाय। निलिमा चव्हाणच्या मृत्यू प्रकरणी 2 तरुण पोलिसांच्या रडारवरती आहेत। त्या 2 तरुणांची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे। तर या प्रकरणात संशयित म्हणून ज्या जोडप्याचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहेत त्यांना सध्या तरी पोलीस तपासातून क्लीन चिट मिळाल्याचं बोललं जात आहे। निलिमा चव्हाण प्रकरणात पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागलेले असून निलिमाचा घातपात की आत्महत्या लवकरच समोर येणार आहे। पोलीस निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणाचे सर्व पैलू तपासत आहेत। सध्या तिचा एक SMS आणखी गूढ वाढलेला आहे। मी जीवनाला कंटाळले असा मेसेज तिने मित्राला केलेला होता। त्यामुळे या तपासाची दिशा बदललेली असून चिपळूण खेड 2 ठिकाणी तिचं लोकेशन समोर आलंय। त्यामुळे पोलीस तपासामध्ये कोणते धागेदोरे समोर येतात अवघ्या काही दिवसांमध्ये समजणार आहे। पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी रत्नागिरी येथे निलिमा चव्हाणच्या नातेवाईकांना बोलावून घेतलेलं होतं। त्याने ह्या प्रकरणातील तपासाची माहिती देखील दिली गेली होती। सोबतच त्यांच्याकडून काही गोष्टी पोलिसांनी जाणून घेतल्या। निलिमा एका पायाने जखमी झाली होती। तिच्या पायामध्ये एक लोखंडी रॉड टाकण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। यापूर्वी निलिमाला 2 स्थळं आलेली होती, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याचं बोललं जात आहे। पोलिसांनी या प्रकरणावर भाष्य करणं टाळलेलं असून त्याचा तपास सुद्धा युद्धपातळीवरती सुरू आहे।